हॅलो फ्रेंड्स. सो हा आपला सेकंड व्हिडिओ आहे जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्रीवरचा आणि टुडे विल बी स्टडिंग IUPAC नेमिंग. IUPAC नेमिंग इज मोर ऑफ लाईक तुम्ही कोणाला भेटता आणि त्याला विचारता व्हॉट्स युअर नेम. दिस इज व्हॉट वी आर गोना डू. आपण सगळे ऑर्गॅनिक कंपाऊंड्सला कसं नेमिंग करायचं हे शिकणार आहोत आणि आपण हा व्हिडिओ मेनली 2 पार्ट्समध्ये करणार आहोत. फर्स्ट पार्टमध्ये आपण सगळे रूल्स बघणार आहोत. प्रिफिक्सेस कुठले असतात, सफिक्सेस काय असतात, लोकंड्स काय असतात, हे सगळं आपण फर्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. आणि सेकंड पार्टमध्ये आपण फक्त आणि फक्त एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. आजचा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे केमिस्ट्रीमध्ये, कारण तुम्हाला कंपाऊंडचं नावच कळलं नाही तर यू वॉन्ट बी एबल टू प्रोसीड. सो नीट लक्ष द्या, फोकस करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फॉर मोर अपकमिंग व्हिडिओज. कारण आपल्याला जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री फॉर नाव खूप फास्ट आणि खूप व्यवस्थितपणे संपवायचं आहे. नंतर आपण बाकीचं पण बघणारच आहोत. आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर. सो लेट्स गो. So today we'll see certain rules, we'll practice few questions, and again tomorrow I'll give you some exercises to solve questions on. So as yesterday, we'll see what the rules are. So the rules. First rule, select the longest chain. ती चेन सिलेक्ट करा ज्याच्यात मॅक्सिमम नंबर ऑफ कार्बन ॲटम्स आहेत. त्यात पण प्रायोरिटी ऑर्डर कशी आहे, फंक्शनल ग्रुप, मल्टिपल बॉन्ड, नंबर ऑफ कार्बन ॲटम आणि सबस्टिट्युएंट. म्हणजे तुम्ही हायेस्ट प्रायोरिटी देणार आहात फंक्शनल ग्रुपला. फंक्शनल ग्रुप नसेल तर मल्टिपल बॉन्ड, मल्टिपल बॉन्ड नसेल तर नंबर ऑफ कार्बन ॲटम्स, आणि नंबर ऑफ कार्बन ॲटम्स पण जर सेम असतील 2 चेनमध्ये तर मग सबस्टिट्युएंट्स बघायचे. तिसरं काय आहे, इन्क्लूड कार्बन कंटेनिंग फंक्शनल ग्रुप इन द चेन. कार्बन कंटेनिंग फंक्शनल ग्रुप म्हणजे कुठलं, कार्बॉक्सिलिक ॲसिड असेल, कीटोन असेल, सायनाइड असेल, आपण हे सगळ्यांना इन्क्लूड करणार आहोत चेनमध्ये. सिलेक्ट चेन विथ मॅक्सिमम सबस्टिट्युएंट्स अँड मॅक्सिमम मल्टिपल बॉन्ड्स. ती चेन सिलेक्ट करा ज्यात एकतर मॅक्सिमम सबस्टिट्युएंट्स असतील किंवा मॅक्सिमम मल्टिपल बॉन्ड्स असतील. आता नंबरिंग. जेव्हा आपण नंबरिंग करतो चेनमध्ये तेव्हा नंबर फ्रॉम दॅट साईड फ्रॉम विच मल्टिपल बॉन्ड, फंक्शनल ग्रुप, सबस्टिट्युएंट्स आर प्रेझेंट. तिथून चालू करा जिथून एकतर फंक्शनल ग्रुप आहे किंवा मल्टिपल बॉन्ड आहे किंवा सबस्टिट्युएंट आहे. ह्याची प्रायोरिटी ऑर्डर तर आपण वरच बघितली आहे. त्याच्यानंतर फॉर सिमेट्रिकल कंडिशन्स. सिमेट्रिकल कंडिशन्स म्हणजे जर अशी चेन बनत असेल की दोन सबस्टिट्युएंट्स ऑल्टरनेट सिमेट्रिकल पोझिशन देत असतील, जसं की 5च्या चेनमध्ये 2 आणि 4, अशा वेळी अल्फाबेटिकल ऑर्डरला जायचं. थर्ड, इफ मोर दॅन 1 फंक्शनल ग्रुप्स आर प्रेझेंट देन कन्सिडर सिनियर मोस्ट ॲज मेन फंक्शनल ग्रुप अँड रेस्ट इज सबस्टिट्युएंट्स. म्हणजे काय, आता जर अनेक फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतील, जसं की समजा हलाइड ग्रुप असेल आणि कार्बॉक्सिलिक ॲसिड, तर तुम्ही प्रेफरन्स कोणाला देणार आहात, तुम्ही कार्बॉक्सिलिक ॲसिडला देणार आहात. त्याची पण एक प्रायोरिटी ऑर्डर आहे, ते आपण बघूयात. कार्बॉक्सिलिक ॲसिड हायेस्ट प्रायोरिटी, सल्फॉनिक ॲसिड त्याच्यानंतर. म्हणजे काय, जर कार्बॉक्सिलिक ॲसिड आणि सल्फॉनिक ॲसिड एखाद्या ग्रुपमध्ये प्रेझेंट असेल तर तुम्ही नंबरिंग कार्बॉक्सिलिक ॲसिडच्या साईडपासून चालू करणार आणि सल्फॉनिक ॲसिडला जो नंतर नंबर येईल तो देऊन टाकायचा. कार्बॉक्सिलिक ॲसिड, सल्फॉनिक ॲसिड, अनहायड्राइड, ईस्टर, ॲसिड हलाइड, अमाइड, नायट्रेट, अल्डिहाइड, कीटोन, अल्कोहॉल, अमाइन, इथर, अल्कीन अँड अल्काइन. आता यात पण अमाइन नंतर येतं सायनाइड आणि आयसोसायनाइड. नेव्हर फॉरगेट दॅट. मी असं का लिहिलं, बिकॉज आय हॅव अ नेमॉनिक. नेमॉनिक इज कॅन समवन आस्क इझी आन्सर्स अँड नॉट आस्क किटी एनी ॲक्ट्स. कॅन समवन आस्क इझी आन्सर्स अँड नॉट आस्क किटी एनी ॲक्ट्स. आता कॅनमधलं सी बघा. सी म्हणजे काय येणार, कार्बॉक्सिलिक ॲसिड. समवनमध्ये एस पकडा. एस म्हणजे काय येणार, सल्फॉनिक ॲसिड. आस्कचं ए, ते म्हणजे काय येतं, अनहायड्राइड. ई म्हणजे इझी म्हणजे ईस्टर. पुढचं ए म्हणजे आन्सर्स म्हणजे ॲसिड हलाइड. त्याच्यानंतर अँड पुन्हा ए आलं म्हणजे अमाइड. नॉटचं एन म्हणजे नायट्राइड. एचं आस्क म्हणजे अल्डिहाइड. केचं कीटोन. ए आणि ए, ह्या एमध्ये येतं अल्कोहॉल आणि यामध्ये येतं अमाइन. ओके.
Now we'll see the format for IUPAC rule. So IUPAC rule has main 5 parts. First is secondary prefix, second is primary prefix, followed by root word, followed by primary suffix, and followed by secondary suffix. So what is secondary prefix? Secondary prefix is used for substituents. Then what is primary prefix? Primary prefix is used for cyclic compounds and mainly involves the word cyclo, like cyclopentane, cyclohexane. What is word root? Root word is the alk parent chain. So what is alk? Meth, eth, prop, bute. That is what root word is. Followed by primary suffix. What is primary suffix? It mainly is whether the compound is chain is saturated or unsaturated. जर सॅच्युरेटेड चेन असेल तर अल्केन असतं म्हणजे मिथ एन. जर अनसॅच्युरेटेड असेल तर इथीन किंवा इथाईन, तर इन आणि आईन. आणि त्याच्यानंतर सेकंडरी सफिक्स कशाचं असणार? जे मेन फंक्शनल ग्रुप जसे की कार्बॉक्सिलिक ॲसिड असेल तर ते सफिक्स म्हणून येणार. सो हे 5 पार्ट्स मेन आहेत. आणि आता आपण बघूयात की हे सफिक्स काय असू शकतात किंवा प्रिफिक्स काय असू शकतात. म्हणजे सेकंडरी प्रिफिक्स, सेकंडरी सफिक्स जे फंक्शनल ग्रुप किंवा लोकंट्सवर आहेत. अजून एक गोष्ट, सेकंडरी प्रिफिक्समध्ये काय असतं? सबस्टिट्युएंट्स विथ लोकंट्स. लोकंट्स म्हणजे काय? आता समजा एक कंपाऊंड आहे, लेट्स से CH3 CH CH CH3. इकडे आपण घेऊयात ब्रोमीन, इकडे आपण घेऊयात क्लोरीन. ठीक आहे. आता किती लॉंगेस्ट चेन कुठली येणार? ही. किती कार्बन्स आहेत? 1 2 3 4. नेमिंग एकतर इकडून होऊ शकतं किंवा नंबरिंग इकडून होऊ शकतं. आपण मगाशी एक रूल बघितला होता, फॉर सिमेट्रिकल कंडिशन्स गो विथ अल्फाबेटिकल ऑर्डर. म्हणून आपण इथे अल्फाबेटिकल ऑर्डरने जर जायचं बघितलं तर BR आणि CL, ब्रोमो आणि क्लोरो, B कम्स फर्स्ट. सो आपण हे नंबरिंग चूज करतो. मग आपण ह्याला कसं लिहितो? 1 ब्रोमो, 2 क्लोरो ब्युटेन. तर आता हे जे पोझिशन आहे, डॅश आहे, ब्रोमो आहे, क्लोरो आहे, कॉमामध्ये असेल, तर हे सगळं जे असणार आहे हे लोकंट्समध्ये येतं. हे सगळं लोकंट्समध्ये येतं. सो सेकंड म्हणजेच थोडक्यात काय? फॉर एसायक्लिक कंपाऊंड्स. एसायक्लिक म्हणजे काय? ज्यात कुठलाही सायक्लिक कंपाऊंड नाही आहे. मग एसायक्लिक कंपाऊंड जर असेल तर त्याचा फॉर्मॅट कसा असणार आहे? सेकंडरी प्रिफिक्स प्लस रूट वर्ड प्लस प्रायमरी सफिक्स प्लस सेकंडरी सफिक्स. आता सेकंडरी प्रिफिक्समध्ये काय काय येतं? एकतर ते सबस्टिट्युएंट्स असतात, मग त्या सबस्टिट्युएंट्सचं एक प्रिफिक्स असतं. जसं की आर ग्रुप. आरमध्ये काय येऊ शकतं? CH3 C2H5. ते कंटिन्यू होत जाणार. आणि आर म्हणजे अल्काईल. अल्काईल म्हणजे मिथाईल, इथाईल, प्रोपाईल, ब्युटाईल असं. नेक्स्ट एकतर एक्स ग्रुप म्हणजे हॅलो ग्रुप असू शकतो. हॅलोमध्ये काय येतं? फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयडीन. पण त्याचं प्रिफिक्स कसं असणार? फ्लोरो, क्लोरो, ब्रोमो, आयोडो. त्याच्यानंतर जर ONO असं असेल, ते ONO, तर ते नायट्राईट असतं. CH2OH असेल तर हायड्रॉक्सी मिथाईल. जर C2H5OH असेल तर ते हायड्रॉक्स इथाईल. नंतर OR असेल तर अल्कॉक्सी ग्रुप असतो. म्हणजे मिथॉक्सी असेल तर OCH3, इथॉक्सी असेल तर OC2H5 आणि ते कंटिन्यू होत जातं. जर NO2 असेल तर तो नायट्रो ग्रुप असतो. जर NO असेल फक्त तर त्याला नायट्रोसो म्हणायचं. लेट्स रिवाइज. जर अल्काईल ग्रुप असेल तर मिथाईल, इथाईल, प्रोपाईल. जर हॅलो ग्रुप असेल तर फ्लोरो, क्लोरो, ब्रोमो आणि आयोडो. जर ONO असेल तर नायट्राईट. जर CH2OH असेल तर हायड्रॉक्सीमिथाईल. जर OR असेल तर अल्कॉक्सी. जर NO2 असेल तर नायट्रो. आणि जर NO असेल तर नायट्रोसो. आता आपल्याला कळलं की सेकंडरी प्रिफिक्समध्ये काय काय असू शकतं. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत रूट वर्ड. रूट वर्डमध्ये ते नंबर ऑफ कार्बन ॲटम्सवर डिपेंड करतं. जर कार्बन ॲटम एकच असेल तर मिथ, 2 असेल तर इथ, 3 असेल तर प्रॉप, 4 असेल तर ब्यूट. नॉर्मली आपल्याला 8-9 पर्यंत विचारू शकतात, म्हणून आपण ते बघून घेऊयात. मिथ, एथ, प्रॉप, ब्यूट, पेंट, हेक्स, हेप्ट, ऑक्ट, नॉन, डेक, अनडेक आणि डोडेक. 11-12 एवढं विचारत नाही.
आता आपण बघूयात प्रायमरी सफिक्स काय असतं. प्रायमरी सफिक्स एकतर सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड आणि ट्रिपल बॉन्डवर डिपेंड करतं. सिंगल असेल तर एन, डबल असेल तर इन, ट्रिपल असेल तर आईन. पण व्हॉट इज इम्पॉर्टंट इज सेकंडरी सफिक्स. सेकंडरी सफिक्समध्ये फंक्शनल ग्रुप असतो आणि तो फंक्शनल ग्रुप एकतर प्रिफिक्स होऊ शकतो किंवा सफिक्स. ते कशावर डिपेंड करतं, ते प्रायोरिटी ऑर्डरवर डिपेंड करतं, जे आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं. आता जर सी डबल बॉन्ड ओ एच म्हणजे कार्बॉक्सिलिक ॲसिड असेल आणि त्यातला जर कार्बन जो मी ब्रॅकेटमध्ये इथे लिहिला आहे तो जर पेरेंट चेनमध्ये इन्क्लूड होत असेल तर तो प्रिफिक्स कधीच होऊ शकत नाही. मग तो नेहमीच सफिक्स होणार आणि तो ओईक ॲसिड होणार, म्हणजे इथेनॉइक ॲसिड असं. जर तो इन्क्लूड नाही झाला पेरेंट चेनमध्ये तर तो प्रिफिक्स होऊ शकतो. मग प्रिफिक्स झाला तर तो काय होणार, कार्बॉक्सी आणि जर तो सफिक्स राहिला तर त्याला म्हणायचं कार्बॉक्सिलिक ॲसिड. त्याच्यानंतर SO3H म्हणजे काय, सल्फॉनिक ॲसिड. सल्फॉनिक ॲसिड प्रिफिक्स होऊ शकतो कधी, जर कार्बॉक्सिलिक ॲसिड प्रेझेंट असेल चेनमध्ये तर. आणि मग तेव्हा आपण त्याला काय म्हणून प्रिफिक्स देणार, सल्फो. आणि जर तो सफिक्सच राहिला तर तो सल्फॉनिक ॲसिडच राहतो. त्याच्यानंतर सी डबल बॉन्ड ओ हा अनहायड्राइड ग्रुप आहे. हा कधीच प्रिफिक्स होत नाही, हा नेहमी सफिक्स होतो आणि तो ओइक अनहायड्राइड म्हणून होतो. त्याच्यानंतर सी डबल बॉन्ड ओ आर ह्याला ईस्टर म्हणायचं. ईस्टर ग्रुप कधी नॉर्मली प्रिफिक्स नसतोच, मग तो सफिक्सच असणार आणि असला तर तो अल्काईल डॅश O8 म्हणजे मिथाईल इथेनोएट असं असणार. सी डबल बॉन्ड ओ आर तो जर झाला कधी चुकून प्रिफिक्स तर तो कसा होणार, अल्कॉक्सी कार्बोनिल किंवा कार्बोलॉक्सी आणि तो सफिक्स असणार मग अल्काईल डॅश कार्बॉक्सिलेट. त्याच्यानंतर जर सी डबल बॉन्ड OX असेल तर ते ॲसिड हॅलाइड असतं. ऑइल हॅलाइड म्हणजे इथेनॉइल हॅलाइड आणि ते केव्हा, जर ते कार्बन पेरेंट चेनमध्ये इन्क्लुडेड असेल तर. आणि जर नसेल तर ते प्रिफिक्स हॅलो फॉर्मल होतं आणि सफिक्स जर असेल तर कार्बन ऑइल हॅलाइड होतं. आता आपण पुढचे फंक्शनल ग्रुप्स बघूयात. If the functional group is amide and the carbon is included in the parent chain, there will be no prefix and the suffix would be amide. But if it is not included, that is CONH2 is as such a functional group, then the prefix will be carbamoyl and the suffix will be carboxamide. Now, if the functional group is cyanide and the carbon is included in the parent chain, there will be no prefix and the suffix will be nitrile. But if it is not included, the prefix will be cyano and the suffix will be carbonitrile. If the functional group is isocyanide, the prefix will be isocyano or carbyl amino and the suffix will be isonitrile. When the functional group is aldehyde, the carbon is included in the parent chain, the prefix will be oxo, suffix will be al. If not included, the prefix will be formyl, suffix will be carbaldehyde. For ketone group, the prefix is oxo and suffix is -one. For alcohol, prefix is hydroxy, suffix is -ol. If the functional group is thioalcohol, the prefix is mercapto, suffix is thiol. And if it is amine, finally, the prefix is amino and suffix would be amine. अशा प्रकारे आपण फर्स्ट पार्ट फॉर नाव संपवला आहे, ज्यात आपण रूल्स, प्रिफिक्सेस, सफिक्सेस सगळं कव्हरअप केलं आहे. आता आपण सेकंड व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. खूप सारे एक्झाम्पल सॉल्व करूयात. तोपर्यंत तुम्ही हे सगळं लक्षात ठेवा, सगळे रूल्स लक्षात ठेवा अँड ट्राय टू रिमेंबर ऑल द प्रिफिक्सेस, सफिक्सेस दॅट आय हॅव टॉट यू टिल नाव. कीप स्टडिंग.